नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल सर्व योजना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अजून परत एकदा स्वागत। मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे। हो मित्रांनो, या जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे। यासाठी 43,66,00,000 रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया। शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही अपडेट यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आहे। मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे। तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय माहिती देण्यात आलेली आहे। विमा कंपनीने नुकसान भरपाईस अपात्र ठरवलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना 43.66 कोटी रुपयांची भरपाई देण्यात येणार आहे। आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेत मंत्रालयात झालेल्या बैठकीत कंपनीने शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा निर्णय झालेला आहे। हो मित्रांनो, या यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणजे मित्रांनो पीक विम्याची नुकसान भरपाई दिली जाणार आहे। यासाठी विमा कंपनीकडून 43,66,00,000 रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे। यवतमाळ जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती। जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा। चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये। धन्यवाद मित्रांनो।